हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांना. मी हळूहळू बोलते आहे कारण सगळे झोपलेले आहेत आणि आत्ता ॲक्च्युली सकाळ झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते वेळ किती झाला आहे बघा. 4:30 झालेले आहेत आणि ॲक्च्युली मी 1 वाजल्यापासून जागी आहे. आम्ही लवकर झोपलेलो म्हणजे आज जसं तुम्हाला माहितीच असेल की आज माझा बर्थडे आहे आणि आम्ही ना खूप थकलेलो. म्हणजे तुम्ही लास्ट वॉक जर बघितला असेल तर आम्ही खूप शॉपिंग केली, प्रत्येक ठिकाणी फिरलो, त्यामुळे खूपच थकलो होतो. 9:30लाच आम्ही झोपून गेलो म्हणजे मी वाट पण बघितली नाही की कोण मला विश करत आहे की नाही 12 वाजता. तर वाट न बघता मी झोपून गेले, सगळेच झोपलं म्हणजे आम्ही. आणि मग 1 वाजता ना मायराचे पाय दुखायला लागलेले, कारण तिने खूप दंगामस्ती केलेली दिवसभर, तर ते तिचे पाय दुखत होते. तर त्याच्यामुळे ती जागी झाली आणि 1 वाजता ती जागी झाली. म्हणजे मी जवळजवळ 3 तास जवळजवळ झोपली असेल, 3 तास आणि 1 वाजल्यापासून मग ती 2 वाजेपर्यंत रडत होती कंटिन्यू. आणि मग पाय वगैरे चेपले, तिला दूध दिलं, तशी झोपली ती. पण मग माझं असं आहे की एकदा झोप मोड झाली की मग आपल्याला काही झोप येत नाही. मी वाट बघितली, शेवटी उठली जवळजवळ 2:30 वाजता मी बेडवर जागी झाली. मी म्हटलं जाऊ दे, आता झोप तर येत नाही आहे. आणि मग मी व्लॉग एडिट केला आणि आत्ता व्लॉग एडिट करून सेव्ह करायला घेतला आहे, म्हणजे सेव्ह होतो आहे तो. तर आत्ता बघा 4:30 झालेत आणि बाहेर ना ते नमाजचं असतं ना, तर त्याचा आवाज येतो आहे. मी तुम्हाला बाहेरचं दाखवते. चला, 4:30 वाजता आफ्रिकेचे रस्ते केनियाचे कसे दिसतात बाहेर ते दाखवूया. हळूहळू करते कारण पोरं वगैरे सगळे दोघंही म्हणजे तिघंही झोपलेले आहेत. थंडी आहे, खूपच थंडी आहे. हा जो माल आहे, मी खूप वेळा तुम्हाला म्हणालेली आहे की हा मुटुंबा माल आहे. म्हणजे सेकंड हँड गोष्टी ज्या वेस्टर्न कंट्रीजमधून येतात ना त्या आहेत. आणि त्याच्यावर बघा ते झोपलेले असतात कसे ती लोक. हे बघा, हे राम मंदिर, ते मागे गुरुद्वारा, हे मुस्लिम लोकांचं मंदिर आहे, म्हणजे मस्जिद आहे ते. आणि का खूपच थंडी आहे आणि चंद्र दिसतोय का तुम्हाला तो बघा. तर हा सगळा जो माल आहे ना तो रात्री ट्रक भरून येतात आणि मग 4-4:30 पर्यंत त्यांचं सगळं काम चालू असतं. ते काम संपलं की थोडा 2-3 तास ते लोकं झोपतात ट्रकवरच आणि मग ती लोकं निघतात. तर पाऊस पडून गेलेला आहे, तुम्ही बघू शकता पाणी आहे बघा सगळीकडे. पाऊस पडून गेला आहे त्यामुळे खूप थंडी लागते. तर आज बर्थडेचा दिवस मी कसा घालवणार आहे तर हे मी तुम्हाला दाखवेनच. तर बघू, आता थोडी झोप आली तर मी झोपेन कारण डोळे बघितलेत किती माझे थकल्यासारखे वाटत आहेत. आणि नेमकंच असं काहीतरी ओकेजन असेल ना पूजा असेल, काही सण असतील, त्या रात्री मला झोपच येत नाही ॲक्च्युली. आणि आज तर बर्थडेच आहे त्यामुळे लेट्स सी. मी हा रूम साफ करायला घेतलेला, तुम्हाला मी दाखवला नव्हतं. हे बघा, हे सगळं साफ करायला घेतलेले, हे शेल्फ सगळे. तर हे 2 शेल्फ बाकी आहेत आणि हे 2 शेल्फ क्लीन झालेले आहेत. तर तो हा पसारा आहे. एकटीला करेपर्यंत ना कधी कधी खूप थकवा येतो, म्हणजे काय गोष्टी टाकायच्या, काय काढायच्या, तसं ते सगळं एकदम म्हणजे भारी जातं. तर मी हळूहळू करते मग क्लिनिंग वगैरे काही असेल ना ते अगदी हळूहळू करते मी.
तर एनिवेज आजचा दिवस कसा जाणार आहे हे मी दाखवणार आहे. रात्रभर माझी जागण्यातच गेले, म्हणजे पूर्ण रात्र मी जागलेली आहे असं समजा. तर साडेच्या 4:45 झाले, 4:45 झाले तर मग आता बघते मला थोडी झोप लागली तर मी 2 तास तरी मी झोपेन. ओके. आणि हां, त्याच्या आधी मी मला सांगायचं आहे की मला खूप आशीर्वाद द्या, खूप म्हणजे खूप ब्लेसिंग्सची गरज आहे मला. माझ्या आयुष्यातले प्रत्येक क्षण मी तुमच्याबरोबर चांगले आणि काही काही कुठलेही क्षण जे असतील ते मी तुमच्याबरोबर घालवावे आणि छान छान व्लॉग्स तुमच्यासाठी केनियामधले घेऊन यावे असा मला आशीर्वाद द्या. आणि चांगली हेल्थ, सक्सेस तर मिळावं असा माझा आशीर्वाद द्या. स्वामी तर माझे आहेतच बरोबर, पण तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या प्रेमाची मला खूप गरज आहे. तर आज बड्डेच्या दिवशी फक्त एकच मागते तुमच्याबरोबर तुमच्याशी. तर बघा मी काय काय आणलं ते पण तुम्हाला दाखवते, थांबा. तर मी लाईट लावून घेतली आता, ही तिघं तर झोपलेली आहेत आणि मुलांच्या शाळा आहे तर मग त्यांची पण तयारी इथे करून ठेवली, युनिफॉर्म काढला, बॅग काढून ठेवले. आणि ही लोकं ना दोघंही लहान आहेत ना, घरात असले की खूपच पसारा करतात. आणि किती उचलावं, काय ठेवावं, काय उचलावं असं वाटतं. तर पहिलं मी तुम्हाला दाखवते, बघा हा बेल्ट जो मी तुम्हाला सांगितलेला की दिव्यांशने तो खेचला त्यामुळे तो निघाला आहे, असं ते चिटकवायचं आहे. हे शूज घेतले मी त्या ड्रेसवर, बेली शूज, डॉल शूज बोलतात इथे त्याला. तर हे शूज घेतले आणि ह्याच्यामध्ये, आणि हां हे सनग्लासेस घेतले. इथे असं ब्रँडेड काय मिळत नाही त्यामुळे ठीक आहे, हे मला आवडलं जरा. 300 शिलिंगचे येते शूज, आपल्याला 500 शिलिंगचे भेटले आणि बेल्ट त्याच्यावर फ्री होता. हे इयरिंग्स घेतले मी, असे बटरफ्लाय शेपमध्ये आहेत ते. हे इयरिंग्स 200 शिलिंगला दिले तिने आणि हे एक हातात घालायचं आहे ते, म्हणजे मला असं काही खूप ग्लिटरी ग्लिटरी असं, म्हणजे ऑर्नमेंट्समध्ये तरी आवडत नाही पण हे मला सिम्पल सोबर वाटलं त्यामुळे हे घेतलं. हे 2 गोष्टी घेतल्या आणि या 2 गोष्टी घेतल्या. तर आता तुम्ही बघू शकता एक्झॅक्टली 4:45 झालेत सकाळचे, पहाटेचे. आणि व्लॉग आता सेव होईल, मी अपलोडला टाकेन, तुम्ही तो व्लॉग नक्की बघा. आणि आजचा दिवस कसा जाणार आहे, रोहित तर केक आणेलच म्हणजे. आणि असं काय कसं असतं माहिती आहे की एक एजनंतर ना तुम्हाला या गोष्टी क्षुल्लक वाटतात आणि मुलांसाठीच खूप काही करावं असं वाटतं, मुलांसाठीच काही वस्तू घ्याव्या अशा वाटतात. स्वतःसाठी काही नाही घेतलं तरी चालतं मग असं. आणि प्रत्येक आईचं, प्रत्येक वडिलांचं असंच असतं, काही काही वर्षानंतर आपल्याला हळूहळू त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट थोडा कमी होत जातो. पण आम्ही दोघंही, म्हणजे रोहित आणि मी, आम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी जास्तीत जास्त एन्जॉय आणि जास्तीत जास्त सेलिब्रेट करायचा प्रयत्न करतो. कारण कसं आहे, आयुष्यात तसे पण सेलिब्रेशनचे जे ओकेजन्स असतात ते खूप कमी झालेले आहेत आत्ता सध्या, म्हणजे ह्या जनरेशनमध्ये. पूर्वीसारखं नाही राहिलं, म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तुम्हाला तुमची फॅमिली एकत्र येते, तुमचे फ्रेंड्स एकत्र असायचे, कझन्स एकत्र असायचे आणि तुम्ही खूप धमाल करायचात. तर तसं तर काही राहिलं नाही आहे. त्यामुळे परदेशात जेव्हा एकटं राहतो ना आपण, आपली 2-4 जणांची जेव्हा फॅमिली असते आणि आपल्या फॅमिलीमधलं कुणीच नसतं जेव्हा, तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून कराव्या लागतात. कधीकधी आपला मूड नसतो, कधीकधी कुठल्या फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतात, कधीकधी आपल्याला काही पर्सनल प्रॉब्लेम्स असतात. तरीही मी तरी ट्राय करते आणि रोहित पण ट्राय करतो की आम्ही प्रत्येक गोष्टीला सेलिब्रेट करू. कारण दिवस
पुन्हा तेच येत नाहीत. हळूहळू आपण म्हणजे हळूहळू परिस्थिती बदललेली असते, आयुष्य बदलत जातं. त्यामुळे जो दिवस आहे त्या दिवसाचं महत्त्व जाणून तो दिवस सेलिब्रेट करायचा आम्ही खूप प्रयत्न करतो इथे. कारण जर आम्ही केलं नाही तर आमच्या मुलांना कसं शिकवणार आम्ही. आणि ती लोकं जेव्हा इंडियाला जातील तेव्हा त्यांना खूप गोष्टींची माहितीच नसेल. म्हणजे हे असं पण आमच्या समाजात होतं की आपल्या आपल्या जा म्हणजे धर्मामध्ये ह्या गोष्टी असतात, तर किंवा आईचा बड्डे असतो, पप्पांचा बड्डे असतो, स्वतःच्या बड्डेला काय करायचं. आणि म्हणजे ह्या सगळ्या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी, स्वामींच्या गोष्टी, म्हणजे आपल्या सगळंच, म्हणजे सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी मला वाटतं त्यांनी सेलिब्रेट कराव्या. आणि सेलिब्रेशनचे जे छोटे छोटे क्षण आहेत ते खूप एन्जॉय करावे त्या दोघांनी पण, म्हणजे दिव्यांश मायराने पण आणि आम्ही दोघांनी पण. त्यामुळे छोट्याशा फॅमिलीमध्ये भलेही आमचं कोणी म्हणजे नाही आहे, फ्रेंड्स आहेत त्यामुळे चाललं आहे, पण घरातले कोणीही नसले तरीही आम्ही स्वतःसाठी का होईना ते सेलिब्रेट करायचा प्रयत्न करतो. आणि तुमच्याशी मी प्रत्येक वेळेला ते शेअर केलेलं आहे, तर व्लॉग कसे वाटतात हे नक्की तुम्ही कळवत जा. कारण व्ह्यूज येतात पण कमेंट्स येत नाहीत, त्यामुळे कमेंट्स न आल्या कारणाने मला कळत नाही की कुठपर्यंत व्लॉग्स पोचत आहेत, कोण बघतं आहे हे माझ्यापर्यंत पोचत नाही आहे. त्यामुळे थोडंसं डिसअपॉइंटिंग होतं की मला एक थोडंसं आयडिया येत जाईल की तुम्हाला काय बघायचं आहे आणि व्लॉग्समध्ये काय चेंजेस हवेत का, इकडची कुठली माहिती हवी आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगा प्लीज. तर एनिवेज हे सगळं मला तुम्हाला दाखवायचं होतं आणि थोडंसं तुमच्याशी पहाटे पहाटे बोलायचं होतं म्हणून हा ब्लॉग बनवला आहे. बघूया सकाळनंतर आता काय असेल, म्हणजे काय प्लॅन आहे ते मला पण नाही माहिती. तर तुम्ही तर असालच सोबत, तर मी थोड्या वेळाने भेटेन तुम्हाला. आजचं काय प्लॅन आहे ते सगळं मी ब्लॉगमध्ये सांगेन. सी यू, बाय. श्री स्वामी समर्थ. 5 वाजायला आले.